सावंतवाडी मळेवाड प्राथमिक शाळेजवळ मायनिंग वाहतूक करणारा डंपर व गोव्यात कामानिमित्त जाणारे दुचाकीस्वार यांच्यात जोरदार धडक होऊन अपघात झाल्याची घटना आज सकाळच्या सुमारास घडली. केवळ दैव बलवत्तर म्हणून या अपघातात दोघे दुचाकीस्वार थोडक्यात बचावले असून दुचाकीचे मोठे नुकसान झाले आहे. चिन्मयी रवींद्र पेडणेकर 21, राहा होडावडे सुभाषवाडी व संकेत अशोक घोगडे 36 हे दोघे होडावडे येथून कामानिमित्त गोव्याच्या दिशेने दुचाकीवरून जात होते. मळेवाड प्राथमिक शाळेजवळील धोकादायक वळणावर अचानक मायनिंग वाहतूक करणाऱ्या डंपरशी त्यांची समोरासमोर जोरदार धडक झाली. या भीषण धडकेत दोन्ही दुचाकीस्वार जखमी झाले. अपघाताची तीव्रता लक्षात घेता गंभीर परिणाम होण्याची शक्यता होती, मात्र सुदैवाने दोघेही बालबाल बचावले. धडकेमुळे दुचाकीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अपघातानंतर दोघांनाही तातडीने मळेवाड प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. तेथे डॉक्टर विक्रम मस्के यांनी प्राथमिक उपचार केले. पुढील तपासणी व अधिक उपचारासाठी त्यांना सावंतवाडी येथे हलवण्यात आले आहे. या घटनेमुळे परिसरात काही काळ तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. धोकादायक वळणावर अवजड वाहनांची वेगवान वाहतूक होत असल्याने भविष्यात गंभीर अपघात टाळण्यासाठी योग्य ती खबरदारी घेण्याची मागणी स्थानिकांकडून करण्यात येत आहे.